वाव, तुम्ही बघता आहात इथे काय आहे? हॉट एअर बलून. यामध्ये तुम्ही बसून राईड करू शकता. हॉट एअर बलून हा भयंकर मोठा असतो हॉट एअर बलून. आता तुम्हाला मी लांबून दाखवत आहे, तुम्हाला दिसत असेल किती मोठा आहे तो. हा जो बलून आहे हा गॅसवरती चालतो. याची जर राईड तुम्हाला करायची असेल तर साधारणतः ते $150 वगैरे चार्ज करतात पर पर्सन. म्हणजे एका व्यक्तीसाठी. जे राईड करून आलेले होते ती माणसं जे आहेत त्यांना ते या ठिकाणी ड्रॉप करण्यासाठी आले होते. आणि त्यांनी सांगितलं आता वेदर खराब होत आहे तर यानंतर आम्ही राईड करणार नाही. ते बघितल्यावर इतकं सुंदर वाटलं, इतकं म्हणजे असं वाटत होतं जाऊन बसावं आणि एक राईड घ्यावी. तुम्हालाही खूप छान वाटतंय ना बघून? मस्तच.